टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण चवळीची आमटी बनवणार आहोत, तेही अगदी कमी साहित्यामध्ये। या आमटीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा मसाला वापरणार नाही आहोत किंवा शेंगदाण्याचा कूटही वापरणार नाही आहोत आणि ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा वापरणार नाही। तरीही बघा किती आमटी छान बनली आहे। तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी एक 10 मिनिटापूर्वी कोमट पाण्यामध्ये चवळी भिजत घातली होती। बघा किती छान भिजले। आता आपण हिला कुकरला लावून घेऊया। कुकरला लावून आपण तिला 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत। 2 शिटीमध्ये छान शिजली जाते। तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे। अर्धा ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे मी। तर आता आपण कुकरमध्ये ठेवून 2 शिट्या काढून घेऊया। तर तुम्ही बघू शकता किती छान शिजली आहे। तर आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया। तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे। कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चमचा होईल एवढं तेल घालायचं आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं घालून छान परतायचं आहे। त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा मी घातलेला आहे। 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे। त्यानंतर 1 टोमॅटो बारीक चिरून घालायचा, तोही छान परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण मीठ घालून 1 मिनिट आपण झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान शिजला जातो। बघा टोमॅटो शिजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर घातलेले आहे, 2 चमचे कोल्हापुरी लाल तिखट, हे लाल तिखट मी घरी बनवलेलं आहे। तर त्याच्यामध्ये 1 लहान चमचा होईल एवढी हळद घालायची आणि थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि 1 मिनिट आपण आता हा मसाला सगळा शिजवून घ्यायचा। तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि शिजलेलाही आहे मसाला। आता ह्याच्यामध्ये आपण 1 लहान चमचा होईल एवढं बेसन पीठ घालणार आहोत। बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं की आमटीला थिकनेसपणा छान येतो, आमटी एकदम अशी घट्टसर होते। ह्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता, त्यानेही खूप छान चव येते। तर आता ते शिजवून घेतलेली चवळी आहे ती घालायची आणि आणखी थोडंसं गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घालून आता ह्याला छान आपण उकळी काढून घेऊया। आता ह्याच्यामध्ये मी 1 कोकमचा तुकडा टाकायचा, त्यामुळे चव खूप छान येते। तर बघा आमटीला छान उकळी आलेली आहे आणि आमटी आपली आता तयार आहे। तर सर्व करून घेऊया। तर एका लहान भांड्यामध्ये मी काढून घेते। तर बघा किती छान बनली आहे आमटी, अगदी सोपी रेसिपी आहे। तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।